नमस्कार. एव्हरीडे मालवणीमध्ये स्वागत आहे. आजची रेसिपी आहे मालवणी पद्धतीने काजू बटाटा भाजी. इथे मी ओले काजू घेतलेले आहेत. गरम पाण्यामध्ये ओले काजू अर्धा तास भिजत ठेवायचे आहेत. आता या काजूंची वरची साल काढून घ्यायची आहे. गरम पाण्यात भिजवले असल्यामुळे त्याची साल पटापट निघते. सर्व काजूची साल काढून घेतली आहे. पुन्हा एकदा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. दोन मध्यम आकाराचे बटाटे लांबट कापून घेतले आहेत. कढईमध्ये 5 ते 6 चमचे तेल गरम करायचं आहे. 2 लसणीच्या पाकळ्या ठेचून घालायच्या आहेत. बारीक चिरलेला कांदा घातला आहे. अर्धा चमचा हळद आणि मालवणी मसाला घालायचा आहे. अर्धा चमचा खडे मीठ घातलं आहे. सर्व जिन्नस चांगले भाजल्यानंतर बटाटे घालायचे आहेत. पाव ग्लास पाणी घालायचं आहे. झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घ्यायचं आहे. आता यामध्ये काजू घालायचे आहेत. थोडंसं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे आणि झाकण लावून पुन्हा 5 मिनिटं ठेवायचं आहे. मालवणी वाटप बनवण्यासाठी इथे मी 1 कांदा, अर्धा नारळाचं ताजं खोबरं, 7 लसूण पाकळ्या आणि 1 इंच आलं आणि कोथिंबीर घ्यायची आहे. हे सर्व जिन्नस लाल होईपर्यंत भाजून मिक्सरमध्ये पेस्ट बनवून घ्यायची आहे. भाजीसाठी वाटप तयार आहे. हे वाटप काजू आणि बटाट्यामध्ये घालायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं वाटपाचं पाणी घातलेलं आहे आणि ग्रेव्ही नीट करून घ्यायची आहे. इथे मी छोटासा गुळाचा खडा घातलेला आहे. मिनिटभर उकळ आल्यानंतर काजू बटाट्याची उसळ किंवा भाजी तयार. मालवणी पद्धतीने काजू बटाट्याच्या उसळीची रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.